सीवर जॉईन व्हा. तर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे मंडळी आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे कोकणची प्रीतिया. कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सीसीवर लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा. हॅलो, सीसीवर एक मेंबर जॉईन झालेले आहे, त्यांचं नाव काय आहे? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे कोकणची प्रीतिया लाईव्हमध्ये. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. हॅलो, कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून बोलावं. गुपचूप राहून काय होणार? कमेंट करा. हॅलो हॅलो, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करो आणि बोला. प्रियांशु कुमार, हाय हाय प्रियांश, हाय प्रियांशु, कहाँ से हो आप? हेलो, वेलकम टू कोकणची प्रीतिया. पटपट कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा स्क्रीनवर. आप बताओ कहाँ से हो? I am from Maharashtra, Priyanshu. I am from Maharashtra. And where are you from? सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. प्रियांशु, आप कहाँ रहते हो? आप कहाँ से बात कर रहे हो? कमेंट करना. आणि सगळ्यांचं जेवण झालं का? कमेंट करून सांगा. सीसीवर असलेल्यांचा जेवण झाला काय? कुडाचा कोण असा काय? कमेंट करून सांगा. कुडाचा कोण असा काय? कुडाचं कोणी आहे का? हॅलो, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, लाईक करा, लाईक करा चॅनलला. पाऊस पडतोय का मंडळी? कोकणातला कोण असा काय? कोकणातला कोण असा काय? कमेंट करून सांगा माका. हाय कृष्णा पॉल, हाय हाय कृष्णा, हाउ आर यू? हाउ आर यू कृष्णा?
मंडळी कमेंट करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, लाईक करा. कृष्णाभाई प्लीज सबस्क्राईब माय चॅनल अँड लाईक प्लीज. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून बोला. ओके, कहाँ से हो कृष्णा, कुठून आहात तुम्ही? अशोक दादा नमस्कार, खूप दिवसांनी तुम्ही अवतरला आमच्या चॅनलवर. कुठे होता अशोक दादा, कुठे होता तुम्ही इतके दिवस? उल्हासनगर, ओके, महाराष्ट्र. मग महाराष्ट्र खूप छान. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सिंधुदुर्ग जिल्हा माहिती आहे का? कोकण, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कमेंट करा मंडळी, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, लाईक करा चॅनलला. ओके, उल्हासनगरला पाऊस आहे का? उल्हासनगरला पाऊस आहे का? पेटी अंधाराच, हो मराठी खूप छान सिटी. हो माहिती, खूप छान सिटी. ओके ओके, माहिती आहे का? ओके ओके ओके. भरपूर पाऊस. ओके, आपको हिंदी नहीं मराठी नहीं आती क्या बोलने? मैं हिंदी में भी बात कर सकती हूँ आपसे. मंडळी कमेंट करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही तुम्ही कुठून बोलताय. खतरनाक टायपिंग. कोणाची? अशोक दादा, कृष्णा दादा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब करून टाका. आणि रोज आपलं 1:15 वाजता लाईव्ह असतं. आज 2:15 वाजता होतं, जरा थोडंसं काम असल्यामुळे. पण आपलं रोजचा टायमिंग आहे 1:15 वाजता. सो 1:15 वाजता तुम्ही येऊ शकता आपल्या लाईव्हला. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट केलातच नाही तर मी बोलणार कशी तुमच्याशी? आपली ओळख सगळ्यांशी होणार कशी? आपली यूट्यूब फॅमिली कशी बनणार? सो कमेंट करा. अशोक दादा कमेंट करा. अक्षय दादा कुठं राहिला? आज मी त्याला बोललेली 2:15 वाजता. प्रेम भाई आला आमचा. आशिष भाईची लाईव्ह चालू आहे जोरात. ओके, आशिष गडेकर का? मग तू तिकडे गेलेलास का? किसन डागे म्हणतायत हाय. हाय किसन दादा, किसन दादा हाय. कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय किसन दादा? इकडे प्रीतिया आली उशिरात. हा, मी काल संध्याकाळी बोललेली की मी 2:15 वाजता आजचं लाईव्ह असणार आहे माझं. कारण मिस्टरांची ड्युटी होती ना, सो मला लवकर जेवण करायचं होतं आणि द्यायचं होतं त्यांना. कमेंट करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा मंडळी. कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही. हाय प्रेम. हवा ही नशाशी धुंद धुंद वाहते. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा यार. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. खुशी तिकडे बस.
इकडे बस ना. दीदी हिला वाटतं. कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट काही येत नाही आहे, सो मी तुमच्याशी कसं बोलणार मंडळी. कमेंट करा पटकन. कमेंट करा लवकरात लवकर मंडळी. कमेंट करा. कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. लवकरात लवकर कमेंट करा. ही नशाशी वाहते कळावे कळीशी हॅलो ड्रॅको. हॅलो ड्रॅको. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. भांडण करायला माझी बायको तुम्हाला बोलवते भांडण करायला. येते की मग बता. सॉरी सॉरी. हाय ट्रॅको. भांडायची गरज काय आहे पण यायलाच पाहिजे काय भांडायला. पण भांडणाचा विषय काय, भांडणाचा विषय तुम्ही ठरवायचा. ओके. हाय भारतीताई. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही भारतीताई? जेवलात का? कमेंट करून सांगा.
खूप गरम होतंय. पटापट कमेंट करा सीसीवर असणाऱ्यांनी. हाय प्रेम. कोकणी बायकांना कुठला विषय आणि काय? कोकणी बायकांना कुठला विषय आणि काय म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतं? कोकणी बायका फक्त भांडत असतात का, असं म्हणायचं आहे का? ड्रॅको कोकणातल्या मुली, कोकणातल्या बायका फक्त भांडत असतात का, असं म्हणायचं आहे का तुम्हाला? हाय प्रेम. हम झगड़ते नहीं है और एक बार झगड़ने पे आ जाए तो सामने वाले की खैर नहीं. ओके. भांडायला आवडतं ना, असं तुमचं मत आहे. आम्हाला भांडायला आवडतं, पण आम्हाला भांडायला आवडत नाही. आशुतोष, तुम्ही जेवण केले का? जेवणास काय खाल्ले? अजून नाही जेवलीये मी. आम्ही जेवण नाही केले रे अजून. आशुतोष, ड्रॅको हसतोय का? आता तर मी तुझ्याशीच भांडते. पहिलं भांडेल का रे तू माझ्याशी? नाही नाही नाही. एवढ्यापर्यंत उपाशी नसतं राहत. लोक आतापर्यंत 2 वेळा जेवून बसतात. उपाशी नका राहत जाऊ. सकाळी नाश्ता केला होता का? हो आशुतोष, सकाळी मी चपाती आणि 2 चपात्या आणि चण्याची उसळ खाल्लेली. उसळ म्हणजे असंच मसाल्यात परतलेली, म्हणजे वाटण वगैरे न घालता. ही दोस्ती ही तुटायची नाही, ही दोस्ती ही तुटायची नाही. ते कधी आहे? तुटेल तारे हात दोस्तीचा. नाही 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 नाही. मंडळी कमेंट करा यार. कमेंट नाही, मला लाईव्हचा येतोय कंटाळा. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत मी काय बोलणार तुमच्याशी? इरिटेटिंग करतात तुम्ही सगळे लोक. मला बोलत नाही, काय नाही काय नाही. आता हे खाल्लं कशाला? जेवायचं टायमिंग ना. पप्पा नाही, पप्पांची ड्युटी. येऊन पण जेवून गेले. आशुतोष शशांक शेखर चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभो, कोटी कोटी महेश्वरा. विष्णू दादा हाय. हाय विष्णू, लाईक डन, थँक्यू. जेवलाच का? मी फेस लाईव्ह नाही करत, असंच करते. मला कंटाळा आला, तुम्ही बोर करता. बोलत नाही, काय नाही काय नाही.
हो. ओके. विष्णू दादा जेवला. काय होतं विष्णू दादा जेवायला? आय सी युअर ऑल व्हिडिओज. तुम्ही अगोदरच खूप वीक, शॉर्ट, कमी हायटेड दिसता, म्हणून जास्त जेवण करत जा. फ्रूट्स, मिल्क, एग्स, नॉनव्हेज खात जा. 3 वेळा जेवण करत जा. स्ट्रॉंगर बना. ओके, मी नक्की बनेन. मग तुम्ही जिम ट्रेनर आहात, नक्कीच मला हेल्प करा. थँक्यू. अंडी खावी लागतील मला. चिकन चिकन आठवड्यातून एकदाच खातो आम्ही. चल, आठवड्यातून एकदाच खातो. चिकनने फॅट वाढतं ना, म्हणून आम्ही खात नाही. वाटू जेव असं बनेना. कपाटात असतली बुंदी. हाय सिद्धेश दादा, जेवण झालं का? नाही, जेवणार आता. रेग्युलरली 8 बॉईल एग्स खात जा. 1 लिटर मिल्क पर डे. बापरे. फ्रूट्स, फिश, मटन खात जा. अंडी खाऊन खाऊन मी 2 खाऊ शकते. मिल्क मी अर्धा पेला पिऊ शकते. फ्रूटमध्ये मी 1 ॲपल खाऊ शकते किंवा बनाना खाऊ शकते. फिशमध्ये फिश इथं भेटतच नाही जम्मूला. मटन तर भेटतच नाही. जे खाऊ शकते ना तेही मला इथं भेटत नाही भावा. काय करू सांग? तुला तरी मी वीक आहे ते दिसलं, बाकीच्यांना तर कोणाला दिसतच नाही मी वीक आहे ते. घरातल्यांना किंवा जवळच्या माणसांना, त्यांना वाटतात की जाडी माणसं म्हणजे खाऊन पिऊन आहेत. बरोबर की नाही? म्हणजे आताचा समज आहे की लोकांचा असं होतो की जी जाड दिसतात माणसं ती खाऊन पिऊन असतात, असं तसं. हॅलो सिद्धेश. हाय रामचंद्र दादा. हाय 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 नरेश दादा. स्वागत आहे रामचंद्र दादा, नरेश दादा दोघांचं पण. रामचंद्र दादा जेवलात का? नरेश दादा तुम्ही जेवलात का? जेवण झालं का मॅडम? रामचंद्र दादा जेवण तर बनवलंय, पण आता लाईव्ह लेट घेतलंय ना त्यामुळे. अक्षय दादा जेवली का? अक्षय दादा आला. अक्षय दादा नाही जेवली आहे रे अजून. तू जेवली? नरेश दादा विचारते. हां, नाही जेवली आहे मी. अक्षय दादा तू जेवलास का? तू आशुतोष म्हणतोय जम्मू इज द मुस्लिम एरिया. तिथं लोक काय खातात नॉनव्हेजमध्ये? तिथे तर जास्तीत जास्त
आहेत ते रोज मटण खातात, मग तिथं भेटत का बरं? नाही भेटतं रे, पण असं ते वेगळंच लागतं ना. मेंढरांचं भेटतं, मेंढरं. बकरा नाही भेटत सहसा, मेंढरं टाईप भेटतात. माझा ब्रेकफास्ट झाला, ऑफिसला पोचलोय. अरे बापरे. हां म्हणजे आता तिकडे इकडे 2 वाजलेत, 2:30 वाजलेत, म्हणजे तिकडे 12:30 वाजले असणार. कॅमेरा बंद का केला काय गं? येस मी केला, असाच कंटाळा आला मला. कोण बोलत नाही काय नाही, उगाच तर कॅमेऱ्याकडे बघत बसायचं. मानसी बोलते काय गं काय झालं ताई, आज अशी लाईव्ह का? तब्येत ठीक नाही का वाटत तुझी आज? नाही गं, आज माझा मूडच नाही आहे. तुझ्या भाऊजींशी भांडले ना, त्यामुळे माझा मूड नाही आहे आज. इट्स ओके, प्लीज सपोर्ट करा. आज मी लाईव्ह असंच घेते. 11 वाजले. ओके ओके, 11 वाजले का? आशुतोष म्हणते तुम्ही मेंढराचे मीठ खाल्ले आहे का तिथं? क्रॅब्स खात असता का तिथं? क्रॅब्स तिथं कुठे भेटतात आशुतोष? आणि मेंढराचंच भेटतं असं मला वाटतं. इकडे या साईडला मेंढराचं मटण भेटतं. आणि एकदा आम्ही आणलेलं तर ना, एवढे एवढे मोठे पीस, आणि ते दाताला पण नाही लागत होते की काय, विचित्रच होतं. त्यामुळे मी पुन्हा घ्यायची हिंमतच नाही केली. कावड यात्रा हरिद्वार लाईव्ह पाहत आहे, संध्याकाळी येतो लाईव्हला. ओके रामचंद्र दादा, बाय बाय. अरे असंच रे अक्षय दादा. सकाळी मी परीला 6:30ला सोडायला गेली. बस परीची लेट झाली, 7 वाजले. खुशी खुशी ऐकतच नव्हती, त्यांना ब्रश करायला. मग खुशीला ओरडली, त्यांना पण ओरडली की तिला पण सोडून आली आणि अजून हिचं ब्रश नाही झालं आहे, बस खाली येऊन थांबली आहे. मग त्यांना पण राग आला, मग त्यांना पण उशीर झाला असं. मग आता आल्यावर बोलले नाही मला, मग अजून मला राग आला बोलले नाही म्हणून. बाबू काय केलं माझ्या जिजूंनी? थांब त्यांका बघते, विचारते. ओरडू काय त्यांका मेसेज करून? आमच्या बहिणीक काय केलं? होय होय मानसी, विचार. ओरड बरा. चिकन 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 घेत जावा. हा चिकन चिकनच घेत जातो. अजून काय खाणार इथं? अजून खाण्यालायक काहीच नाही. कमेंट करा मंडळी, यार कमेंट करा. अरे मेंढराचं चिकन खा खाजा किर, मेंढराचं चिकन खाजा किर. भाई मेरी तू ही मेरी जान है, तू ही मेरे जीने का सवार है. अक्षय दादा कपड्याला हात लावतोय. अमोल दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. आज माझा पण मूड डाऊन आहे. कोणाचा? माझं नको, मी जेव्हा जाईल मी घेतलंय मध्ये
लाईव्ह घेते ना. अरे बाबा शिक दिलेलं आहे का? मग आधी सांगायचं ते का पण एक दिलं. आमच्या खुशीन माका पण परीन आमच्या माका पण जेव पडल्या पोरग्या. आज माझा पण मूड डाऊन आहे. काय रे अक्षय दादा काय झालं आज? सगळ्यांचे मूड का डाऊन असत? मानसी तुझं पण मूड डाऊन असं काय? अमोल दादा म्हणजे मेंढराचं चिकन नाही मटन असतं. येस येस. टंग टंग वाजलं, टंग टंग वाजलं, मटन शिजलं, टन वाजलं, मटन शिजलं, हटणीनं दुखती या दात अक्षय दादा काय ते गसजनी रस्सा रस्सा वाढ ग. प्रेम बोलतोय आज तर मीच डाऊन आहे. तू कशाला रे डाऊन? आज सगळीच डाऊन का? अक्षय दादा पण म्हणतोय मला घरी जायचंय. का अक्षय दादा काय झालं? काय मूड ऑफ आहे सांग जरा बघू. हडकानी अक्षय दादा काय झालं? मूड का ऑफ आहे? काही प्रॉब्लेम आहे का? अक्षय दादा आई पप्पांची आठवण येते का तुला? बरेच महिने झाले घरी नाही गेलो. ओके यार घरी म्हणजे खूप दिवस झाले ना की मग मन तिथं रमत नाही. थोडं तरी घरी जायलाच पाहिजे. अक्षय दादा कालच्या प्लॅनिंगचं काय झालं? बोललास तिच्याशी? आम्हाला काय अपडेट? एनी अपडेट अक्षय दादा? मानसी कुठं गेली ग तू? काय नाही सगळा प्लॅन फिसकाटला का? मी ऐकते तू काय बोलतेस ते. ओके मानसी तू पण बोल ना. मानसी अक्षय दादाची बायको होणारी आहे ना. अक्षय दादा इटलीला आहे आणि आता तो त्याला म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये फिरावं लागणार आहे म्हणजे तीन महिन्यांनी. मग त्याची बायकोला म्हणजे असं कन्व्हिन्स करायचं आहे की तिचा जॉब सोडून तू माझ्यासोबत ये असं बोललो. पण मलाच येड्यात काढलं. अरे बापरे म्हणजे काय येड्यात काढलं म्हणजे? तू ऍक्टिंग नाही ना चांगली केलीस असं मला वाटतं. तू ऍक्टिंग चांगली नाही केलीस अक्षय दादा म्हणून ते. अक्षय दादा क्लिअरली सांग ना. क्लिअर मध्ये काय झालं? मानसिक काहीतरी आयडिया दे गो अक्षय दादाला. अमोल दादा म्हणजे माझा तर 8 दिवस झाले मूड ऑफ आहे. डॉक्टर म्हटले दारू वगैरे बंद करावं लागेल. 8 दिवस झाले ब्रेकअप केलंय दारू सोबत. हे भगवान हे भगवान. अमोल दादा ब्रेकअप तर ब्रेकअप विसरा तिला आता. समजला का? विसरायचं. ब्रेकअप केलंय ना मग विसरायचं. बघायचं पण नाही तिच्याकडे.
अजून कोणाचं ब्रेकअप झालंय सांगा बरं. सीसीवर असणाऱ्यांपैकी कोणाकोणाचं झालंय ब्रेकअप. ब्रेकअप के बाद मग काय म्हणाला तुला पाठवायचं ट्राय करत होतो. काय अक्षय दादा तुला तर ऍक्टिंगच नाही जमत. तुला सांगितलेलं इमोशनल हो आणि बोल. तू सांगायचं ना सिरियसली होऊन सांगायचं ना. काय तू प्लॅनचा बट्ट्याबोळ केलास. एकतर खूप दिवसांनी प्लॅन सुचलेला. बाई काय हा प्रकार. क्या हुआ अक्षय दादा. अक्षय दादाने तर प्लॅनचा ना बस्त्याबोळ केला बस्त्याबोळ. ब्रेकअप संघटनेचे अध्यक्ष कोण होणार. ब्रेकअप संघटनेचे अध्यक्ष फक्त आणि फक्त अमोल दादा. त्यांचा मोठा ब्रेकअप झालाय ते पण दारू सोबत. ती आता सोडून जाते. 8 दिवस झाले सोडून. हात नाही लावला दारूला. अक्षय दादा स्क्रिप्ट पण तयार केली होती. सिरियसली बोललो तिच्यासोबत पण तिला सिरियसनेस पचत नाही. हे भगवान. नाही हेच ना अजून दुसरा प्लॅन. हेच तू 2-4 दिवस तेच म्हणत राहा तेव्हा तिला म्हणजे खरं वाटेल. समजलं ना. आणि तू तिला सांगून पण झालं तुला पटवण्याचं ट्राय करत होतं. हे तुला कोणी बोलायला सांगलं अक्षय दादा. हे बोलायचं नव्हतं. हे स्क्रिप्ट मध्ये कुठे होतं. हाँ सिंगल रहा मस्त. नो सोना नो बाबू. खाना खाने का और सोने का. येस मानसी हे मात्र खरं. नको ते लग्न नको तर गर्लफ्रेंड ना नको ती बॉयफ्रेंड. एकटा जीव सदाशिव. खरंच बरं आहे. तू बोलली होती त्याप्रमाणे गंगा जमुना पण काढल्या. गंगा जमुना पण काढल्या तरी पण तू. हे भगवान. मानसी 3 वर्ष पूर्वी का भेटली नाही तू. हा ना मानसी मला तर 10 वर्षापूर्वी भेटायची ना. तू आमची गुरु भेटली असती जर आम्हाला तर आम्ही अक्षय दादाने प्रेम केलं नसतं. मी लग्न केलं नसतं. आता उशीर झाला. तीर निकल चुका है. यस अब कुछ नहीं कर सकते. काय मानसी कुठं राहिलेली बाई. का बरं अक्षय दादा 3 वर्ष आधी काय होता. अगं 3 वर्षापूर्वीपासून त्याचं प्रेम आहे. मग आता कसं काय होणार. अमोल दादा मला तुमच्या कमेंटच येत नाही आहेत. अमोल दादा केलेले थांबा बघते. लिव्हरला सूज आणली होती तिने. हा मग तिला जास्त प्रेम करत होता ना त्यामुळे ते. पण एवढं प्रेम करते माझ्यावर रोज 8 नंतर त्याची आठवण मात्र येतेच. माझा विचार चाललाय की परत पॅचअप करावं. नको नको अमोल दादा पॅचअप नाही करायचा. एकदा ब्रेकअप तर ब्रेकअप. ब्रेकअप के बाद कमेंट का मिस करते माझ्या. अमोल दादा मी कमेंट नाही मिस करत.
ते मला तुमच्या दिसत नाही, ऍक्टिव्हिटीमध्ये जाऊन दिसतात. मानसी बोलते नाहीतर काय, डोक्याला ताप असतो, नाहीतर काय ग, नुसते सगळ्यांचे नखरे झेलायचे यार. सिंगल लाईफ खरंच खूप छान. सिंगल लाईफ खरंच अप्रतिम. काही झालं तरी आपणच सॉरी बोलायचं, काही झालं तरी आपणच बोलायला जायचं. कमेंट करा यार मंडळी, कमेंट करा. ब्रेकअप झालं का मग मी सांगते सोल्युशन. ओके मानसी, तू सोल्युशन सांग. मानसी गुरु की जय हो, मानसी गुरु की जय हो, मानसी गुरु की जय हो. अमोल दादा तुमच्या कमेंटच मला दिसत नाही. बहुतेक काही महिन्यांनी माझ्या डिक्शनरी वर पण माझा हक्क नसेल. अक्षय दादा, कधी कधी आपली जी ही लाईफ असते ना, ती कधी कधी बरी वाटते आणि कधी कधी नकोशी वाटते, इरिटेटिंग वाटते. म्हणजे आपल्याला असं वाटतं की यार एकटं असणं कधी कधी बरं, कधी कधी वाटतं नाही एकटं नाही राहू शकत है ना. अशी जिंदगी, कंटाळा येतो अशा जिंदगीचा, जिथं नुसतं कॉम्प्रोमाइज, फक्त सॉरी म्हणणं आणि स्वतःसाठी कुठे विचार करत असतो तर आपण बॅक घ्यायचं का, तर आपल्यावर जबाबदाऱ्या जास्त आहेत म्हणून. मानसी बोलते सेल्फ रिस्पेक्ट व्हेरी इम्पॉर्टंट है बाई. हा ना, पण नंतर ना म्हणजे रिलेशनशिपमध्ये किंवा मॅरेजमध्ये कधी कधी ते सगळं हरवून जातं बघ. ऑलरेडी चिडायचा हक्क हिसकावला आहे. माझं म्हणणं असं आहे की दोघांनी पण चिडावं, पण बोलणं बंद करू नये, हे महत्वाचं आहे. भांडून का होईना पण बोलणं स्टार्ट करावं, या मताची मी आहे. एक भांडतंय आणि एक गप्प राहतंय आणि निघून जातंय, हे मला खूप असं इरिटेटिंग वाटतं. म्हणजे त्या माणसाकडे भांडायला पण काही शब्द नाही असं वाटतं. एक बार गया उसके पीछे नहीं जाने का, फिर सामने वालों को लगता है कि इसको कुछ काम नहीं है. हो ग मानसी. मानसी बट सही टाइम पे और सही जगह सेल्फ रिस्पेक्ट दिखाओ तो सही, वरना सिचुएशन बिगड़ जाती है. ते तर आहेच ना. अमोल मला नाही माहिती तुमच्या कमेंट का दिसत नाही ऱ्या. मला ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघावं लागतं. तसं पाहायचं झालं तर मुलींनी समजून घेतलं पाहिजे, मुलींनी सॉरी म्हटलं पाहिजे, कारण मुलं चुकत नसतात. हे माझ्या कमेंट दिसत नाही का? असं काय दादा, हे कुठे लिहिलंय की मुली चुकत असतात, मुलींनी सॉरी बोलायला पाहिजे? नात्यामध्ये दोघांनी सॉरी बोललं ना तर पॅचअप होतो म्हणजे व्यवस्थित चालतंय. माणसाने भांडावं, भांडल्याशिवाय नातं मजबूत पण होत नाही किंवा त्याला हे नसतं. पण एखादा माणूस भांडतोय आणि समोरचा माणूस फक्त उगाचा
त्याला काहीच फरक पडत नाही त्या भांडणाचा, तर ते जास्त राग आणण्यासारखं असतं. येस युअर अक्षय ब्रो. मला जावं लागेल मग प्यायला. कमेंट दिसत नसेल तर नको अक्षय दादा, सोडलात ना तुम्ही. माझं बरेच वेळा चुकलेलं असतं. हाय गॉडफादर. आमचे श्रद्धास्थान नमस्कार म्हणतायत. नमस्कार गॉडफादर, खूप खूप स्वागत आहे. मग अशी मला एवढा राग आला ना, मग मी काय केलं माहिती आहे, मिस्टरांची गाडीची चावी घेतली, गॅरेजमधली गाडी काढली आणि आली एक मस्तपैकी लांबून राऊंड मारून. आणि आजपर्यंत मी बसून गॅरेजमध्ये गाडी लावली नव्हती, ती आतमध्ये गाडी लावली गॅरेजमध्ये बसून आणि आली. तो तेव्हा माझा राग जरा शांत झाला बाहेर गेल्यावर. मी काय केलं नाही. हा गॉडफादर, गॉडफादर अजून तुमचं लग्न झालं नाहीये ना, त्यामुळे तुम्हाला आता समजेल. एकदा का शादी का लड्डू खाएंगे फिर पछताएंगे आप. अक्षय दादा बिना खाए पछता रहा है, हम खा के पछता रहे. लग्न झालं की क्या होतं, लग्न झालं की सगळं चेंज होतं यार. जगावं म्हटलं तर जगावंसं वाटत नाही आणि मरावं म्हटलं तर मरायला पण होत नाही, अशी गोष्ट आहे लग्न. हमको भी पछताना है. हाँ जल्दी पछताओ, फिर हाथ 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 ना सर पे मार मार के रोओगे आप. दोघांनी सॉरी बोललंच पाहिजे, पण सॉरीची सुरुवात मुलींनी करावी. हे कशासाठी? नको तिथं लेडीज फर्स्ट. मग सॉरी म्हणताना कुठं जातं तुमचं लेडीज फर्स्ट? नाही अमोल दादा, लेडीजही सॉरी बोलतातच की, असं नसतं की ज्याच्याकडून खरोखर चुकी झाली आहे त्याने तरी बोलावं. हम है बाकी सब पानी कम है. वाव, टॉपिक चेंज करा. नाही आज आमचा मूड बरा नाही आहे ना, त्यामुळे आम्ही हाच टॉपिक निवडलाय. शादी करे वो पछता है, शादी का लड्डू खाए वो भी पछता है, ना खाए वो भी पछता है. आजचा टॉपिक. मी तर दिवसभरात किती वेळा सॉरी बोलतो काय माहिती. हे अक्षय दादा, मला जर माझ्या मिस्टरांना मी तर मुद्दामून बोलायला लावते. हे बोललात ना पहिलं बोला सॉरी, ते बोललात ना पहिलं बोला सॉरी. दोघांची अंडरस्टँडिंग हवी. जर एक तापट असेल तर एक शांत बसावं त्या टाईमला. नंतर तेच गोष्टी त्या व्यक्तीला सांगायची, समजवायची आणि गोष्टी तेव्हाच तेव्हा सॉल्व करा, तर मग रिलेशन चांगलं चालतं. मग तेच ना ग, तुझे भाऊजी तेच करतात, शांत राहतात. मला राग येतो त्या शांततेचा. मी मध्यात अडकलोय, ना घर का ना घाट का. तू इटली का अक्षय दादा, तू घर का ना घाट का, तू इटली का. बरोबर ना. मानसी गुरु की जय हो, मानसी गुरु की जय हो. हम झुकाने वाले नहीं, हम झुकने वाले नहीं, झुकाने वाले हैं. गॉडफादर. लग्न केलं ना की बरोबर झुकाल, समजलं का गॉडफादर. शादी का लड्डू खाओ और झुको, फिर पूरी लाइफ झुको.
नको इटली का हुआ तो अनीशा परमानेंट इटली वाला कर देगी. इंडिया वाला होना है क्या? मानसी बोलते हा हा हा. Hope it's good, but not for everyone. Yes, but not for everyone. इंडिया वाला ठीक है. येस, इंडिया वाला ठीक है. तू काय तर तू इंडिया वाला मुंडा है भाई. इंडिया वाला मुंडा. आम्ही लड्डू नाही खात, डायरेक्ट बिर्याणी खातो. वा रे वा. अक्षय दादा म्हणते अच्छा खाना तो मिलेगा. हाँ, अच्छा खाना तो मिलेगा. हाँ भाई, जब इंडिया में रहोगे तो अच्छा खाना ही मिलेगा. करा पटकन मंडळी, लाईव्ह संपणार आहे लवकर. मानसी बोलते मी बघ मी पण अडकलीये. माहीत तो पण अडकलाय. माहिती आपला आम्ही एकमेकांचे नाही होऊ शकत, तरी पण दोघं रोज बोलतो भांडतो, पण नंतर सॉरी बोलून टॉपिक संपवला. काय मला कळलंच नाही. मी पण अडकली. माहिती तो पण अडकलाय. माहिती आम्हाला आम्ही एकमेकांचे नाही होऊ शकत, तरी पण दोघी रोज बोलतो भांडतो आणि नंतर सॉरी बोलून संपवला. टॉपिक संपवला. ओके मानसी, ओके. तू पण प्रेमात पडली का? कधी कधी मी विचारात एवढा टाइम घालवतो, पण टॉपिक काय असतो लग्न आधी हे एवढा सगळा बंद बिस्तारा आहे, लग्नानंतर काय होणार. कधी कधी मी विचारात एवढा टाइम घालवतो, पण टॉपिक काय असतो लग्नाआधी हे एवढं सगळं बाद बिस्तारा आहे, लग्नानंतर काय होणार. नको रे अक्षय दादा, टेन्शन घेऊ. होईल की सगळं नीट. आयुष्य थोडं तरी पाप केलं पाहिजे रे राव, नाहीतर म्हातारपणी जंगेत काय धुणार धोतर. वा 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 वा. मानसी ना रडू बाबा, ना रडू. मानसी तुझी स्टोरी सांग ना मग, काय आहे ती. ताई हमारे मिजाज ही अलग है, तुम नहीं समझोगी पगली. ए ताई सब समझती है रे गॉडफादर भाई. ताई तो सब समजती है. अमोल म्हणते संसारात भांडण रुसणं फुगणं याला पण लिमिट असतं बरं का, नाहीतर अति झालं की खूप त्रास होतो, आणि ह्याचं जिवंत उदाहरण मी आहे. ओके, आता तुमची पण स्टोरी सांगा की मग. यार स्टोरी सांगा यार, आम्ही पण शिकू. म्हातारपणी कशाला धुतो, आताच धुवून ये. बरोबर आहे अक्षय दादा. अमोल दादा, म्हातारपणी कशाला धुवायचे, आताच धुवून यायचं. अक्षय दादा, पंचवार्षिक योजना ठरवा गंगेच्या. हा
डिवोर्स झालाय माझा. ओके, खरोखर अमोल दादा डिवोर्स झालाय तुमचा का? सॉरी बोलण्यावरून. हमें ओ हमें वो है जो लड़ाई से ज्यादा प्यार करने में भरोसा करते हैं. सॉरी बोलण्यावरून डिवोर्स. वा रे वा. अमोल दादा, हे काय कारण आहे का? नाही ग, मी कुठे प्रेमात पडू. ओके, मग काय सांगत होतीस ते? मला मुलगा आहे, मला एक, आणि त्याची आणि माझी डेट बर्थ एकच आहे. वाव. सॉरी म्हटल्यावरून नाही ग. मग अमोल दादा कसं का केला डिवोर्स? तुम्हाला एक मुलगा पण आहे ना. हम प्यार करने वाले. मी आज ठरवलंय ऑफिस मध्ये येऊन झोपा काढणार आहे. वा रे वा अक्षय दादा, आज नो काम. ओके ओके अमोल दादा, ते जरा अशी थाप मारली मी. ओके मानसी. जाऊ दे मंडळी, आयुष्यात या गोष्टी होतच राहणार. त्याशिवाय संसाराला, रिलेशनशिपला मजा नाही. सो एन्जॉय, हे पण दिवस एन्जॉय करा मंडळी. ओके अक्षय दादा, तू झोप्या काढ. अक्षय दादा, माझे व्हिडिओ चालू ठेवलेले का? प्लेलिस्ट चालू केलेली का? तू बोललेलास. मानसी, तू पण माझी जरा प्लेलिस्ट चालू ठेव. हो, प्लेलिस्ट चालू आहे दुसऱ्या मोबाईलवर. थँक्यू अक्षय दादा, थँक्यू सो मच. मानसी, तुझ्या पण मोबाईलवर दुसरा वगैरे असेल किंवा काही असेल तर त्याच्यावर प्लीज प्लेलिस्ट चालू ठेव माझी व्हिडिओची. मी आता पावभाजी बनवायचं प्लॅन करते. कोण कोण खाणार सांगा. मला पाहिजे मानसी, मला कंटाळा आलाय स्वतःच्या हाताचा खायचं. बाकी जाऊ दे, मला पाहिजे पाव भाजी. पाव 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 पाव. अक्षय दादा, तुमचं पण चॅनल आहे काय? अक्षय दादा, तुमचं पण चॅनल आहे काय?
ओके अक्षय दादा, थँक्यू अक्षय दादा. ना माझं नाही चॅनल, मी लाईव्ह वगैरे नाही करत काही. अक्षय दादा फक्त माझे. अक्षय दादा तू किती कोणाकोणाच्या लाईव्हवर जातोस, किती जणांच्या लाईव्हवर जातोस? इनफॅक्ट तेवढा टाइम नसतो. येस, अक्षय दादाला विचारायला टाइम नसतो. अक्षय दादा तू कोणाकोणाच्या लाईव्हला जातोस? पावभाजी मला पाहिजे. मानसी सुगरण आहे अक्षय दादा. हा ना, एन्जॉय करायचं. काय माहित उद्या आपण झोपेतून उठणार की नाही ते कोणी बघितलं. येस, हे मात्र खरं आहे मानसी. जे मनात आलंय ते बोलून टाकायचं, वागायचं, शांत बसायचं, काही प्रॉब्लेम नाही. मग आपल्याला वाटायला नको अरे मला ते बोलायचं होतं, बोलायचं राहूनच गेलं, असं नको व्हायला. बरोबर की नाही? सीसीवर अक्षय दादा, मानसी आणि अमोल दादा असतात आणि बाकीचे कोण येतात ते काही कळतच नाही. या मग सर्वांनी घरी. येस मानसी येते मी तर बसली बघ. मी गेमिंग चॅनलमध्ये मोड आहे, 10-12 चॅनल्स तरी आहेत. ओके. आणि बाकी तू आणि आता सुप्रिया दिदी. ओ माय गॉड, थँक्यू अक्षय दादा. मुंबईचे असाल तर येऊ शकता. तू कशी येशील जम्मूवरून पावभाजीसाठी? मी आता झोपणार आणि स्वप्नातून उठून जाणार ह्याला मुंबईला. तर ठीक आहे मानसी, अक्षय दादा काळजी घ्या. संध्याकाळी जर टाइम भेटला तर आज मी घेईन, सांगू शकत नाही आजचं लाईव्हचं संध्याकाळचं, पण 7:15 वाजता बघेन, ट्राय करते. ओके मंडळी, बाय बाय, टेक केअर. अक्षय दादा तू पण झोप आणि मानसीकडे आपण जाऊ सगळी झोपेतच, स्वप्नात. गटारी करणार आहे तेव्हा पण येऊ शकता. चिकन वडे आणि फिश फ्राय करी आहे. वा वा रे वा मानसी, तू तो बहुत चालाक निकली. अजून थोडा भांडून घे. कोणाशी? घोवाशी? घोवाशी भांडा घो असा गोयो ना, वो गेलो कामाक. ओ माय गॉड, इटलीला पाठवू नाही शकत, त्या पावभाजीला बुरशी लागेल दादा. चला मंडळी, मी पण जेवून घेतोय, माका भूक लागली जाम. बाय बाय मानसी, बाय अक्षय दादा. संध्याकाळी भेटू आपण फोनवर. भांड मग जशी ती मजा सोबत भांडती. मरू दे, मला भूक लागली आहे, भांडून माझी टाइम वेस्ट नाही करणार. दुनिया जाए भाड़ में, पहले मेरा पेट भरूंगी. चलो बाय गाइस, बाय मानसी, बाय अक्षय दादा. आणि तिसरा पर्सन अमोल दादा असतील तर अमोल दादांना पण बाय. बाय एव्हरीवन.